चला, वेलकम बॅक एव्हरीबडी. आज आपला क्लास होऊ शकणार नसल्यामुळं मी सेक्शन फॉर्म्युला जो आहे की कशा प्रकारे एक सेक्शन फॉर्म्युला तयार केला जातो किंवा आपण त्याला कशा प्रकारे डिराईव्ह करू शकतो हे आपल्याला आज बघायचं आहे विथ द हेल्प ऑफ डेरिव्हेशन. आणि या डेरिव्हेशननुसार तुम्हाला समजेल की सेक्शन फॉर्म्युलाचा जो काही फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला कशा प्रकारे तयार करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आणि मग त्यासाठी आपण बघूयात. मला डिराईव्ह करण्यासाठी लागणार आहेत एक्स आणि वाय ऍक्सिस जे की इथं आहेत. आणि समजा मी तुम्हाला सांगितलं की याच ऍक्सिसवर कुठेतरी ए नावाचा पॉइंट आहे आणि कुठेतरी बी नावाचा पॉइंट आहे. ठीक आहे. आता ए आणि बी या दोन पॉइंटला जर समजा मी कनेक्ट केलं तर त्यांच्यापासून मला एक अशी लाईन मिळते. ठीक आहे. सो सपोज वी आर गोइंग टू हॅव अ स्मॉल लाईन having A and B as the 2 points. A is said to be the starting point and B is said to be the end point. समजा की या कंडिशनला A साठीचे जे काही कोऑर्डिनेट्स आहेत, let's say that they are said to be x1 and y1, and for the coordinates of B let us say that they are x2 and y2. ठीक आहे. ओके. तर हा सेक्शन फॉर्म्युला म्हणजे नेमका काय असतो? x आणि y किंवा इथं दिलेल्या A आणि B या रेषेला किंवा या रेषाखंडीला कुठल्या तरी एका पॉइंट मध्ये जर समजा डिवाइड केलं तर त्या लाईनचा सेक्शन होतो, म्हणजे त्याचे दोन तुकडे होतात. आता ते दोन तुकडे तुम्हाला जर दिलेल्या रेशिओ मध्ये असतील तर आपल्याला त्याच्यावरून एक्स आणि वाय चे कोऑर्डिनेट्स काढता येतात. म्हणजे उदाहरणार्थ समजा मी तुम्हाला सांगितलं की दिस सेगमेंट ए बी, लेट अस से दॅट दिस सेगमेंट ए बी इज देन डिवाइडेड इन द रेशिओ ऑफ 2:3. ओके. तर आता आपल्यासाठी हा 2 म्हणजे ऍज अन एम म्हणून काम करणार आहे आणि 3 म्हणजे ऍज अ एन म्हणून काम करणार आहे. सो इफ द लाईन सेगमेंट ए बी इज डिवाइडेड इन द रेशिओ ऑफ 2:3, तर आता हा डिवायडेशन झाल्याच्या नंतर म्हणजे याचे 5 तुकडे आहेत, ज्यापैकी 2 तुकडे इकडे आणि 2 तिकडे असं होणार आहेत. समजा हा एक नवीन पॉइंट मला भेटला. लेट अस से दॅट दिस पॉइंट इज गोइंग टू बी पी पॉइंट. ठीक आहे. आणि आता या पी पॉइंटचे कोऑर्डिनेट्स जर समजा एक्स आणि वाय पकडले तर आता हे कोऑर्डिनेट्स काढण्यासाठी ज्या फॉर्म्युल्याची आपल्याला गरज आहे त्याला आपण सेक्शन फॉर्म्युला असं म्हणतो. आय होप यू गॉट दॅट. सेक्शन फॉर्म्युला कुणाला म्हणायचा? तर आता हा पी पॉइंट जो आहे तो काढण्यासाठी आपल्याला जिथं सेक्शन आपण घेतलंय त्याचे एक्स आणि वाय चे कोऑर्डिनेट्स काढण्यासाठी सेक्शन फॉर्म्युला डिराईव्ह करावा लागतो. तर कशा प्रकारे एक्स आणि वाय चे कोऑर्डिनेट्स आपण काढू शकतो हे आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागणार आहे? यू विल फर्स्ट हॅव टू ड्रॉ परपेंडिक्युलर्स फ्रॉम ऑल दीज पॉइंट्स. तुम्हाला काय करायचं? सगळ्यात पहिल्यांदा या सगळ्या पॉइंट वरून एक्स ऍक्सिस वरती परपेंडिक्युलर घ्यायचा. ठीक आहे. समजा मी तिन्ही पॉइंट पासून परपेंडिक्युलर घेतला. ठीक आहे. आता ना आपल्याला परपेंडिक्युलर घेतल्याच्या नंतर एक्स ऍक्सिस वर सुद्धा 3 वेगळे वेगळे पॉइंट्स मिळणार आणि आपण त्या पॉइंट्सचे कोऑर्डिनेट शोधण्याचा प्रयत्न करू सगळ्यात पहिल्यांदा, जेणेकरून आपल्याला पुढचं डेरिव्हेशन करण्यासाठी त्याची मदत होईल. ठीक आहे. सो सपोज दीज आर द 3 डिफरंट पॉइंट्स. आता तुमच्या पुस्तकामध्ये ते जे पॉइंट आहेत ते ना सी आणि डी याने दिलेले आहेत. लेट्स से दिस पॉइंट ए इज मेकिंग द परपेंडिक्युलर पॉइंट किंवा इज बायसेक्टिंग द एक्स ऍक्सिस ऍट पॉइंट सी अँड पॉइंट बी इज बायसेक्टिंग द सेम एक्स ऍक्सिस ऍट पॉइंट डी सपोज. ठीक आहे. तर आता मी काय करतो? हा पी पॉइंट सुद्धा जिथं बायसेक्ट करतोय त्याला समजा काहीतरी क्यू असा कोऑर्डिनेट देतो. मग या तिघांचे कोऑर्डिनेट्स काढत असताना आपल्याला समजायला हवं की त्याचे कोऑर्डिनेट्स आपण कशा प्रकारे काढले जातात. ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की ऑल द 3 पॉइंट्स आर लाइंग ऑन द एक्स ऍक्सिस, म्हणजे त्यांचे काही ना काहीतरी एक्स कोऑर्डिनेट असणारच आहे. ठीक आहे. सगळ्यांचेच. आणि आता एक गोष्ट लक्षात घ्या की हे तिन्ही पॉइंट एक्स ऍक्सिस वर आहेत त्यावेळेला त्यांचा वाय कोऑर्डिनेट तर हा ओरिजिनच म्हणजे 0 असणार आहे. तर यांचा वाय कोऑर्डिनेट तर सगळ्यांचा 0 झाला, परंतु एक्स कोऑर्डिनेट वर सगळेच्या सगळे एक्स असू शकत नाहीत. त्यामुळे आपण म्हणूयात की या ए नावाच्या पॉइंटनं ज्याचे कोऑर्डिनेट x1 आणि y1 आहेत त्यानं जिथं पॉइंट तयार केला त्याला x1 म्हणा. पी या पॉइंटनं जिथं तयार केला त्याला फक्त xच म्हणू. आणि बी न ज्याचे कोऑर्डिनेट्स x2 आणि y2 आहेत त्यानं जिथं पॉइंट तयार केलाय त्याला आपण x2 म्हणूयात. ठीक आहे. येतं लक्षात का तुम्हाला सगळ्यांना? बघा, हे वरचे कोऑर्डिनेट जे आहेत त्यांना आपण x1 आणि y1 म्हणलेलं आहे. ठीक आहे. याला आपण x2 आणि y2 म्हणलेलं आहे. तर याला आपण x1, 0 म्हणूयात, याला x2, 0. कारण पॉइंट हा असो किंवा हा असो x चा कोऑर्डिनेट तर तोच राहणार आहे. इथे गेल्यामुळे x चा कोऑर्डिनेट बदलणार नाही.
पॉइंट हा असो किंवा हा असो, x चा कोऑर्डिनेट मात्र तोच राहणार आहे. म्हणून इथंही x1, इकडेही x1, इथंही x2, इकडेही x2, इथं सुद्धा x आणि तिकडे सुद्धा xच. अशा प्रकारे C, Q आणि D चे कोऑर्डिनेट्स आपण आता फाइंड केले. आता बघा तुम्हाला समजलंय का की AC, PQ आणि BD हे तीनही लाईन सेगमेंट्स किंवा जे परपेंडिक्युलर बायसेक्टर्स आहेत, all these three perpendicular bisectors are parallel to each other. Why? Because they are making the angle of 90 degree with the same line. मग आता या केस मध्ये आपल्याला परत आपल्या पहिल्या लेसन मध्ये जाऊन बघायचंय की तिथं आपण एक प्रॉपर्टी शिकली होती ज्याचं नाव होतं इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स अँड द ट्रान्सव्हर्सल. ओके, मग आता इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स म्हणल्याच्या नंतर इथं कोणत्या 3 पॅरलल लाईन्स आहेत? सो दिस इज द फर्स्ट वन, दिस इज द सेकंड वन अँड दिस इज द थर्ड वन. समजा मी 3 पॅरलल लाईन इथेही घेतल्या, या अशा 3 पॅरलल लाईन्स घेतल्या आणि यांच्यामधून एक ट्रान्सव्हर्सल पास केली. ठीक आहे, आता फॉर द टाइम बिंग आपण काय करूयात, या तिघांना काहीतरी नावं देऊयात. समजा A, P, B असं नाव मी याला दिलं. ठीक आहे, हा आहे A, त्याच्यानंतर समजा हा P आहे, सॉरी हा P आहे आणि हा B आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर पुढे चालून जे काही नावं आपल्याला आता हे द्यायचे C, Q, D, तर ते सुद्धा आपण इकडे देऊयात C, Q आणि D समजा. ओके, येते लक्षात का बघा. दिस प्रॉपर्टी इज सेड टू बी द इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स. तर मग आता याच्यावरून तुम्ही काय करू शकता, तुमच्या पुस्तकात सुद्धा असंच दिलेलं आहे. मग तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं की जर 3 पॅरलल लाईन्स आणि एक ट्रान्सव्हर्सल अशा प्रकारे एकमेकांना छेदत असतील तर तुम्ही त्यांचा रेशिओ असा घेऊ शकता. कसा घेऊ शकता? AP अपॉन PB इज इक्वल टू CQ अपॉन QD. बरोबर आहे का? म्हणजे या दोघांचा रेशिओ हा या दोघांच्या रेशिओला कधीही बरोबर असतो. याला म्हणतात प्रॉपर्टी ऑफ इंटरसेप्ट्स मेड बाय 3 पॅरलल लाईन्स अँड द ट्रान्सव्हर्सल्स. समजतंय का बघा? ओके, तर अशा प्रकारे मी आता डायरेक्ट ही प्रॉपर्टी वापरणार आहे कारण की तुम्हाला ही प्रॉपर्टी अगोदरपासूनच माहित आहे. त्यामुळे आपण आता इथे काय म्हणणार आहोत बघा, वी आर गोइंग टू से बाय द इंटरसेप्ट, देअरफॉर लेट अस से बाय intercepts made by 3 parallel lines, 3 parallel lines and the transversal. ठीक आहे, इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स अँड द ट्रान्सव्हर्सल. तर याच्यावरून तुम्ही सांगू शकता, काय सांगू शकता, AP अपॉन PB, AP अपॉन PB इज इक्वल टू CQ अपॉन QD. बरोबर आहे, याला म्हणतात इंटरसेप्ट मेड बाय 3 पॅरलल लाईन्स अँड द ट्रान्सव्हर्सल. ठीक आहे, पण ते म्हणतात की समजा आता या लाईनला हा पॉइंट P हा m⁴ च्या रेशिओ मध्ये डिवाइड करतोय. सो दॅट मीन्स देअर रेशिओ इज गोइंग टू बी m/n. मग आता गंमत कशी आहे, इथून पुढे आपण फक्त या दोघांना घेणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला तर माहिती आहे की आता C आणि Q म्हणल्याच्या नंतर हा CQ आला, राईट, आणि QD म्हणल्याच्या नंतर हा QD आला. या दोघांमधलं डिस्टन्स, कारण की y कोऑर्डिनेट्स दोघे 0 आहेत, तर डिस्टन्स बिटवीन द C अँड Q कॅन बी गिव्हन ॲज x मायनस x1. कारण आपण याला x1 म्हणत असतो तर याला x2y2 म्हणावं लागेल. आणि अकॉर्डिंग टू द डिस्टन्स फॉर्म्युला वी ऑलवेज टेक x2 मायनस x1 चा स्क्वेअर. ठीक आहे, तर याच्यानुसार आता आपल्याला x मायनस x1 म्हणजे CQ मिळेल आणि इकडे सुद्धा x2 मायनस x म्हणजे QD मिळेल. समजतंय का बघा मी काय सांगितलं ते? इव्हन मला वाटतं तुमच्या पुस्तकात सुद्धा त्यांनी तसंच दिलेलं आहे. ओके, तर या CQ लाच मी आता इकडे घेतोय बघा. देअरफॉर लेट्स से CQ अपॉन QD कॅन बी गिव्हन ॲज, काय देता येईल तुम्हाला, x मायनस x1 अपॉन QD साठी काय घेता येईल, x2 मायनस x1, सॉरी x2 मायनस x फक्त, आणि हे बरोबर असणार आहे m/n ला. ठीक आहे, आता परत इथून पुढे आपल्याला याच दोघांबद्दल विचार करायचा आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथपर्यंतचा मॅटर व्यवस्थित लक्षात आला असं गृहीत धरून आपण आता पुढे बघूया. याच्यानंतर काय करता येईल बघा, what next could be done, we can simply then multiply or cross multiply, let's say. तर क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्याच्या नंतर तुम्हाला काय मिळेल, n इंटू ब्रॅकेट x मायनस x1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x2 मायनस x.
x2 मायनस x. तर आता या n आतमध्ये मल्टिप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला काय मिळतंय nx मायनस nx1 इक्वल्स टू mx2 मायनस mx. तर आता याच्यामध्ये ना हे जे x चे आहेत x वाले ते मात्र आपण एकत्र घेणार आहोत आणि x1 वाले जे आहेत किंवा हा जो nx1 आणि mx2 जो आहे तो तिकडे घेऊन जाणार आहोत. ठीक आहे. समजा मी आता काय केलं तर या दोघांना एकत्रित आणण्यासाठी मी या mx ला इकडे घेऊन आलो तर काय होईल बाबा nx प्लस mx होईल राईट. आणि त्याच्यानंतर इकडं mx2 हा मायनस mx1 तिकडे गेला प्लस nx1 झाला. ठीक आहे. आता मग आपण या दोघांमधून x बाजूला काढूयात तर काय होईल x इंटू ब्रॅकेट m प्लस n किंवा n प्लस m म्हणला तरी चालतंय आणि इकडे मात्र mx2 प्लस nx1 राहणार. मग जर या इक्वेशन मध्ये x ची किंमत काढायची असेल तर हा ब्रॅकेट सुद्धा तिकडे घेऊन जावा लागेल आणि त्यानुसार तुम्हाला x ची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n. So this is what we have the formula की बाबा जर समजा एखादी लाईन दिली असेल आणि तुम्हाला सांगितले असेल की there is a point P which is bisecting the given line in the ratio of let's say m is to n. So at that point you have to use this formula in order to find out the coordinates of that section point. म्हणजे या P चे coordinates काढण्यासाठी तुम्हाला हा फॉर्म्युला वापरावा लागतो. सो x coordinate to find the x coordinate you need to take mx2 plus nx1 upon m plus n आणि तसंच आता y coordinate काढण्यासाठी you can say y is equal to my2 plus ny1 upon m plus n. So this is called as, therefore this is called as the section formula. I hope की तुम्हाला सेक्शन फॉर्म्युला म्हणजे काय असतो हे व्यवस्थित लक्षात आलं असेल because we are now going to use this formula in the upcoming exercise that we are about to solve. So I hope you all have got this formula. Just take down the things if you have got and then we'll move on to the next type of formula. Okay. So let's see what is meant by midpoint formula now. In case of midpoint formula याच्यामध्ये ना समजा मी तुम्हाला आता एक लाईन सेगमेंट दिली असेल. सपोज आय गिव्ह यू अ लाईन सेगमेंट इन विच दे हॅव सेड दॅट की बाबा हे जे काही आहे एक सेगमेंट आहे आणि या सेगमेंट मध्ये आता मला ना एक पॉइंट घ्यायचा आहे जो की या दोन्ही पॉइंटचा एक्झॅक्ट मिड पॉइंट असणार आहे. ठीक आहे. सपोज इफ आय से दॅट A and B are the starting and the end points of the line segment and let's say that these two different points are given along with their coordinates also. Suppose याला आपण x1 आणि y1 म्हटलं तर याला आपल्याला x2 आणि y2 म्हणता येईल. परंतु आता या A आणि B पॉइंट मध्ये जर एक मिड पॉइंट घेतला ज्याला मी P असं नाव दिलंय तर तो त्याचा कोऑर्डिनेट आता x आणि y येणार आहे राईट. बट वी नो दॅट दिस पॉइंट P इज एक्झॅक्टली इन द मिडल ऑफ इट. तर अशा केस मध्ये मिड पॉइंट फॉर्म्युला वापरावा लागतो. सेक्शन फॉर्म्युला वापरून चालत नाही. मग मिड पॉइंट फॉर्म्युला कशा प्रकारे तयार केला जातो ते सांगण्यासाठी त्यांनी इथे काय केलंय की आता इथं P हा पॉइंट या दोघांचं सेक्शन आहे. त्यामुळे तुम्हाला तर माहित आहे की सेक्शन फॉर्म्युला वापरून तुम्ही सांगू शकता की हा x कोऑर्डिनेट कशाला बरोबर असणार आहे. x कोऑर्डिनेट इज गोइंग टू बी इक्वल टू mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n. ठीक आहे. आणि y कोऑर्डिनेट जो आहे तो कसा काढताल तुम्ही my2 प्लस ny1 अपॉन m प्लस n. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला बाय युजिंग द सेक्शन फॉर्म्युला x आणि y चे कोऑर्डिनेट्स मिळणार आहेत. ठीक आहे. मग आता या केस मध्ये जर समजा इथं जो रेशिओ दिलाय तो रेशिओ समजा आता दोघांचा इक्वल आहे कारण की P हा मिड पॉइंट आहे तर m:n हा जो रेशिओ आहे दिस m:n रेशिओ इज गोइंग टू बी सेम कारण इकडेही तेवढेच पार्ट आहेत तिकडेही तेवढेच पार्ट आहेत म्हणजे दोघांचा रेशिओ 1/1 येईल. या अर्थी जर तुम्ही क्रॉस मल्टिप्लिकेशन केला तर तुम्हाला m=n असं समजणार आहे. म्हणजे याचा अर्थ m आणि n या दोघांची व्हॅल्यू सारखीच आहे. त्यामुळे मी n च्या जागी m किंवा m च्या जागी n हे नक्की टाकू शकतो. ठीक आहे. तर मी काय करतो बघा इथे लिहितो सिन्स P is the midpoint
P is the midpoint. P हा midpoint असल्यामुळे तुम्ही सांगू शकता की M is equal to N. मग आता आपण जिथं जिथं N आहे त्या ठिकाणी M जर टाकलं तर फायनली तुम्हाला काय मिळेल बाबा, mx2 प्लस mx1 अपॉन m प्लस m. आणि तिकडे काय होईल बघा, y इज इक्वल टू my2 प्लस my1 अपॉन m प्लस m. मग आता या केसमध्ये जर समजा आपण या दोघांमध्ये m कॉमन घेतलं, इंटू ब्रॅकेट x2 प्लस x1 केलं आणि अपॉन इकडं 2m केलं, ठीक आहे. त्या केसमध्ये सुद्धा y इज इक्वल टू ला m इंटू ब्रॅकेट y2 प्लस y1 केलं आणि त्याच्यानंतर m प्लस m म्हणजे 2m केलं, ठीक आहे. तर आता याच्यानंतरचा जो स्टेप आहे तो अगदी सोपा स्टेप की ज्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, यू कॅन सिम्पली कॅन्सल आउट m's and then the final answer that you get is x2 plus x1 by 2 किंवा x1 plus x2 upon 2. हे तुम्हाला x कोऑर्डिनेट देईल आणि y कोऑर्डिनेट काढण्यासाठी y1 plus y2 upon 2. अशा प्रकारे this formula is said to be this is called as midpoint formula. Okay, so altogether I hope you might have got how to find out the coordinates when the point given so far as a section is actually the midpoint of the given line segment into it. And then I hope you have got this formula. So whenever they will ask you that P is going to be the midpoint of some line segment, suppose, so at that point, in order to find out the coordinates of midpoint, you can thereby use this formula, and these are the actual formulas we need to use while solving the exercise. Write down the content and then we'll move on to the next type of formula. Okay. आता यानंतर जो फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे that is just a centroid formula, but I am not going to explain anything about this centroid formula. Perhaps we need to understand few features or few properties of this thing because I am not sure whether you know what is meant by a centroid or not. पण तरी सुद्धा don't worry about it. I'm just going to tell you. Suppose if we have a triangle in front of us and at that point suppose all these three vertices are going to have some angle bisectors. So the point at which all the angle bisectors are going to meet each other is said to be the centroid of it. Okay, centroid is something or a point in the triangle from where the whole triangle can be balanced. Okay, हा जो centroid नावाचा आहे का, it is actually said to be the center of gravity also. In case of solids, the point at which it is said to be the center of gravity is itself called as the centroid of some triangle there. पण कारण की आपण फक्त प्लेन बद्दल विचार करतोय, we are not thinking about any solid, so at this point we are going to look at only centroid. पण ऍक्च्युअल सेंट्रॉइड म्हणजे काय असतो ते लक्षात घ्या. सेंट्रॉइड म्हणजे ऍक्च्युअली सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी जिथून हा पूर्ण ट्रायंगल बॅलन्स केला जाऊ शकतो, ठीक आहे. So now we are going to find the coordinates of this point in a triangle when all the coordinates of the vertices of this triangle are given to you. Suppose ABC is a kind of triangle given to you and now we have given the coordinates of the point ABC. So how will you find out the coordinates of the point of centroid? By making use of these three coordinates or the coordinates of the vertices that you have. Okay, so I am not going to derive any expression for that such. Okay, we just need to focus that to find the, let's say to find the coordinates